हॅलो फ्रेंड्स, आज आपण सलवार कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत। या ठिकाणी रेडीमेड सलवार आहे। या सलवारचा अगोदर आपण माप कसं घ्यायचं ते पाहूयात। सलवारचा हा वरचा नेफ्याचा भाग आहे। आपण या ठिकाणी कंबर मोजून घेऊयात। एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जेवढा अंतर येईल त्याचे आपल्याला डबल करायचे। 23 इंच आले म्हणजे याचे डबल म्हणजे 46। आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचे। या साइड पासून आपल्याला सलवारची उंची काउंट करायची आहे। एकोणचाळीस इंच। आणि आता आपण बॉटम मोजून घेऊयात। अशा पद्धतीने 8 इंच, 8 इंचच्या डबल म्हणजेच आपल्याला तर 16 इंच धरावं लागेल। तर या मापावरती आपण सलवार कटिंग करून घेऊयात। सलवारचा कपडा आहे। आपल्याला या सलवारच्या कपड्याची 4 पदरी फोल्ड करायची आहेत। ज्या साईडचा कपडा जास्त असेल त्या साईडचा तशा पद्धतीने आपण सलवारची घडी टाकणार आहोत। एक तर आपण अशी उभी घडी टाकू शकतो किंवा आपण ती आडव्या प्रकारे पण घडी टाकू शकतो। या ठिकाणी आपण सलवारसाठी घडी टाकून घेतली आहे। आता या घडीवरती आपल्याला मापा टाकायची आहेत। सलवारची उंची आहे 39 इंच। तर 39 इंचाचं माप काउंट करताना आपल्याला वरती 6 इंच सोडून द्यायचे। 6 इंच वरती सोडून या ठिकाणी आपल्याला खाली माप घ्यायचे। 39 इंचावरती मार्किंग करायचे। 39 प्लस 2 इंच म्हणजेच ते 41 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचे। या ठिकाणी 41 इंचावरती आपण या ठिकाणी मार्किंग केले। आता खालच्या बाजूला आपण बॉटम आखून घेऊयात। बॉटम होता 16 इंच, तर आपल्याला तो एक्स्ट्रा 1 इंच 1.5 इंच घ्यायचा आपल्याला, तो म्हणजे 9.5 इंचावरती आपण बॉटमसाठी मार्किंग करून घेऊयात। आपण ज्या ठिकाणी बॉटम रुंदी आखली आहे तिथून खाली पुन्हा 2 इंचावरती आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे। 2 पावणे 2 इंच। या ठिकाणी आपण आतल्या बाजूने जी पट्टी फोल्ड करत असतो ती पट्टी आपण या ठिकाणी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे। अशा पद्धतीने हे झालं बॉटम। आणि आता आपण वरच्या साईडची मापे घेऊयात। सर्व मापे जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण वरती नेफ्याच्या साईडला 6 इंच सोडूनच पुढे मापे घेणार आहोत। आता कंबरचा घेर जो होता तो 46 इंच होता। तर 46 इंचाचे आपल्याला 1/3 करायचं म्हणजे 15.5 इंच। आणि 15.5 इंचामध्ये आपल्याला एक्स्ट्रा 4 इंच घ्यायचे म्हणजेच 16.5, 17.5, 18.5 आणि 19.5। 19.5 इंचावरती आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायचे। पण आता मार्किंग करताना आपण वरती 6 इंच सोडून मग 19.5 इंचावरती मार्किंग करणार आहोत। दोन्ही पॉइंट आपल्याला मिळालेत। आता आपण या दोन्ही पॉइंट नुसार खाली सलवारचा आकार देऊन घेऊया। अशा पद्धतीने
त्यानंतर आपण हे कट करून घेऊयात. वरची बाजू सरळ करून घेऊयात. अशा प्रकारे आपण सलवारचा भाग कट केला. यानंतर आपण वरची नेफेची पट्टी कट करून घेऊयात. आपण सलवारची सर्व मापे वरती 6 इंच सोडून घेतली होती. तर आपल्याला आता वरती 6 इंच सोडून 6 + 2 इंच असं 8 इंचावरती आपल्याला एक बॉक्स तयार करायचा आहे. आणि बॉक्सची रुंदी आपण जेव्हा कंबर मोजली होती सलवारवरून त्यानुसार आपण ती घेणार आहोत. आपण जेव्हा कंबर काउंट केली होती तेव्हा ती 46 इंच होती. तर 46च्या निम्मे आपल्याला 23 इंचावरती आणि 23च्याही निम्म म्हणजेच आपल्याला 11.5 इंचाचा बॉक्स घ्यावा लागेल. थोडक्यात काय तर 46 इंचाची कंबर आपली भरली होती त्याचा 1/4 आपल्याला करायचा आहे. तो आहे 11.5 इंच. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा धरायचं आहे. अशा पद्धतीने आपण 12.5 इंचावरती या ठिकाणी मार्किंग करून घेऊयात. आता उंची काउंट करून घेऊयात. आपल्याला 8 इंचावरती या ठिकाणी फोल्ड करायचं आहे. या ठिकाणी थोडासा कपडा कमी पडतो, आपण अर्धा इंच आणखी एक्स्ट्रा कट करून घेऊयात. म्हणजे आपण 7.5 इंच उंची घेतलेला बॉक्स घेतोय आपण. या ठिकाणी आपण 7.5 इंच हाईट असणार आपण बॉक्स कट करून घेऊयात. अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेऊ. ही झाली नेफेची पट्टी, कंबर पट्टी आणि हा झाला सलवार. अतिशय सोप्या पद्धतीने सलवार कटिंग कसं करायचं ते आपण आज पाहिलं.